नमस्ते. मैं दशमी पुरी बनवते. ते दशमी पुरी म्हणजे असे आहे की आपण 2-4 दिवसासाठी म्हणजे असे प्रवासाला गेलात ना की त्या पुऱ्या बनवून आहे ना केळीच्या पानातून घडी मारून घेऊन जायचे. असे ते प्रवासामध्ये आहे ना आपल्याला साथ देतात. म्हणजे मी 2-3 दिवसच सांगते की 1 हप्ता पण ते आपल्याला साथ देतात. म्हणजे ते खराब होत नाही. कारण ते तशा पद्धतीचे आहेत असे बनवलेले. म्हणजे आपण समजा तुम्ही प्रवासाला खूप लांब गेलात तर तुम्ही म्हणजे 1-2 किलोचे बनवून नेऊ शकतात. अशा त्या पुऱ्या आहेत दशमी पुऱ्या. त्याचं साहित्य दाखवते. 1 किलो पीठ आहे. हे गव्हाचं पीठ घेतलंय, बरोबर 1 किलो आहे. हे पीठ चाळून घेतलंय, म्हणजे आपण चाळून घ्यायचं पीठ. 1 किलो आहे. हे 100 ग्राम घी घेतलंय. हे चवीपुरतं मीठ. 50 ग्राम खसखस आहे. 100 ग्राम साखर आहे आणि अर्धा लिटर दूध आहे. आता हे पहिलं काय करायचं, हे घी आहे ना गरम करून पिठामध्ये मिक्स करायचं आहे. घी आणि मीठ आणि पीठ हे असं मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना हे दूध आणि साखर, म्हणजे दुधामध्ये साखर टाकून थोडी म्हणजे गरम करायची आहे. म्हणजे जास्त गरम नाही करायचं आहे दूध, फक्त साखर विरघळेपर्यंतच गरम करायचं आहे. आधी मी पहिलं आहे ना एक घी गरम करून घेते. म्हणजे ह्याच्यामध्ये हे घी गरम करून या पिठामध्ये मोहन घालायचं आहे. आता याच्यामध्ये पिठामध्ये आहे ना पहिलं मीठ टाकायचं. म्हणजे आपल्याला चवीपुरतं जेवढं लागेल ना तेवढंसं मीठ टाकायचं. आणि त्याच्यामध्ये हे घी गरम केलेलं हे असं मिक्स करायचं. आणि मिक्स करताना लक्षात ठेवायचं घी ओतल्यावर आपण हात नाही घालायचा, कारण ते गरम असतं ना म्हणून. आता हे पीठ आहे ना मिक्स करेपर्यंत पहिलं आता काय करते, दूध आणि साखर याच भांड्यामध्ये आहे ना थोडी साखर पिघलायला पाहिजे, म्हणून याच्यामध्ये दूध साखर आणि थोडासा पाणी घेऊन आहे ना हे साखर विरघळेपर्यंतच थोडा गरम करायचा, जास्त गरम नाही करायचा आहे. आता याच्यामध्ये घी मिक्स केलाय. आता याच्यामध्ये हे खसखस आहे ना, हा खसखस पण असा सगळा सारखा मिक्स करून घ्यायचा. याचा खसखस आहे ना सगळ्या पिठाला लागला पाहिजे असं मिक्स करायचा पूर्ण. हे आपण अशी डिश बनवतोय की आपण प्रवासाला जाताना आहे ना ते आपल्याबरोबर 8 दिवस आपल्याबरोबर प्रवास करू शकते अशी डिश आहे, म्हणजे खाण्यासाठी. हे दुधामध्ये साखर विरघळून आली आहे. थोडं कोमट असं गरम करायचं, जास्त गरम नाही करायचं. बरोबर अर्धा लिटर दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आहे ना त्या पिठामध्ये थोडं थोडं टाकत आपण ते मळून घ्यायचं. आपण दूध गरम करताना आहे ना थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. थोडं आपण नेहमी कसं टाकतो तसं. आणि याचा चांगला कडक गोळा करून घ्यायचा आहे. आता तुम्ही गणपतीला जात असाल तर असं करून घेऊन जायचं, म्हणजे तिकडे आपल्याला नाश्त्याला पण होणार. 6-7 दिवस ही डिश राहते. आता मस्त मी गोळा करते आणि तुम्हाला दाखवते. असं थोडं थोडं दूध आहे ना सगळ्या पिठाला पण मिक्स करायचं. आणि आता मस्तपैकी गोळा करायचा. आणि समजा दूध कमी पडलं ना थोडंसं पाणी टाकायचं, पण एकदम कडक गोळा करायचा आहे.
तुम्ही असं पीठ भिजवताना ना जरा परत मोठीच घ्या, कारण मला परत लहान झाली आहे छोटी. आता आपल्याला पीठ आहे ना कडकच मळून गोळा करून घ्यायचा आहे. तरी पण आपल्याला असं वाटलं ना की थोडं पाणी घालायला पाहिजे, तर आपण थोडं पाणी घ्यायचं. पुरं अर्धा लिटर दूध घेतला मी. आता हे मस्त कडक मळून झालंय. पण आता आपल्याला गोळा बनवायचा आहे ना, मग थोडं थोडं आहे ना पाणी असं घेऊन आता याचा गोळा बनवायचा आहे घट्ट. आपण एवढं पण नाही पाणी घालायचं, पण हे एकदम कडक मळायचं आहे पीठ, कारण ती टिकवण्याची वस्तू आहे. 8 दिवस वस्तू टिकते. एकदम जोर लावून असं सुकच मळून घ्यायचं एकदम कडक. हे बघा असं एकदम कडक असं मळून घ्यायचं. आता तुम्ही बघा किती कडक पीठ आहे. असं कडक पीठ मळायचं. जरा म्हणजे जरा त्रास होतो, असं वजन घालू नये ना असं मळायला लागतं ते, कारण ते टिकणारी वस्तू आहे ना, त्याच्यासाठी अशी थोडी मेहनत घ्यायची. नाही तर पाणी टाकून आपण कसं पण मळायचं नाही पातळ, मग ते कसे 8 दिवस वस्तू राहणार नाही. आता याचा चांगला गोळा करून आहे ना आपण याला झाकून ठेवायचं आहे अर्धा तास. याला बघा जास्त पाणी नाही टाकलंय. पाणी टाकलं असता ना तर हा एकदम गुलगुलीत झाला असता गोळा. हे कसं आहे, गोळा बनत नाही. बघा कसं आहे. ह्यात अर्ध्या तासामध्ये आहे ना हे चांगलं म्हणजे मिळून येणार. आता ह्याच्यावर ओळा कपडा ठेवायचा झाकून अर्धा तास. तुम्हाला अर्ध्या तासानंतर दाखवते. असा ओळा कपडा पाण्यामध्ये भिजवून चांगला त्याच्यावर असं झाकून ठेवायचं. आता आपण अर्ध्या तासाने हे काढायचं. आता आपण पीठ अर्धा तासासाठी ठेवला होता. आता मस्त झालाय एकदम, म्हणजे थोडा नरम झालाय. आता हे परत आहे ना चांगलं मळायचं. चांगलं जोर लावून मळायचं आणि पुऱ्या लाटायचे छोटे छोटे गोळे करून. किती कडक आहे बघा. हात कसे दुखतात हे बघा. एकदम कडक. असं कडक असलं ना तर मळून आहे ना तेव्हा ते 8 दिवस राहतात. हे एकदम मजबूत खूप कडक पीठ आहे. असं कडकच मळायचं. आपल्याला प्रवासासाठी 8 दिवसासाठी वस्तू न्यायची आहे ना, ते अशी थोडीशी मेहनत करायला लागते. आता याचे छोटे छोटे गोळे करते आणि पुऱ्या लाटून घेते. त्याचे असे छोटे छोटे गोळे करायचे. किती कडक आहे बघा. हे अर्धा पीठ घेतलंय छोटे छोटे गोळे करून, आणि अर्धा पीठ पहिलं झाकून ठेवलंय, म्हणजे कसं पंख्याखाली सुकतो ना म्हणून. असे गोळे आहेत ना असे करून घ्यायचे, म्हणजे गोल होत नाही, फुटतात ते. असे चांगले लाटून घ्यायचे चपातीसारखे, आणि आपण कशाने तरी ग्लासाने वगैरे काटाच्या भांड्याने आपण त्याचे पुऱ्या लाटून पाडून घ्यायचे.
असे मस्त चपातीसारखं असं पातळ लाटून घ्यायचं. आणि बघा किती खसखस किती मस्त छान दिसतंय बघा आतमध्ये. आता असं ग्लास घ्यायचं काटावालं आणि त्यांनी असं छोटे छोटे आपल्याला असे पुऱ्या काढून घ्यायचे बरोबर. आपण याच्या असे मोठं पण भांड घेऊ शकता, असं डब्याचं झाकण वगैरे. असं मधी बसलं तर मधी पण घ्यायचं, असं बघायचं मधी, म्हणजे दुसरे आजूबाजूचे पुऱ्या कापले नाही पाहिजे. बघा छान आलंय. आता हे सर्व आहेत ना असे पुऱ्या काढून घ्यायचे. असे मस्त आहे ना पुऱ्या. असे सगळे मी आता करून घेते आणि तुम्हाला दाखवते. मस्त असे पुऱ्या लाटून घेतल्या आहे, छान आहे बघा. आता तुम्हाला हे मी तळून दाखवते. तेल तापलाय, त्याच्यामध्ये आता एक एक करून अशी पुरी सोडायची. सोडली की अशी हलवत राहायची, ते आपोआप फुगते. ते चांगले आहे ना, कलर येईपर्यंत चांगले भाजायचे. ते चांगले शंकरपाली सारखे खुसखुशीत होतात. आणि वस्तू कशी 8 दिवस टिकणारी आहे. आणि आपण प्रवासाला नेताना कसं माहिती आहे का, केळीच्या पानामध्ये असे थंड करून केळीच्या पानामध्ये बांधून न्यायचे. आपण हाताने नाही सोडलात ना तर धाऱ्यामध्ये पुरी ठेवायची आणि धाऱ्याने सोडायची. आता अशीच मी सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते. दशमी पुऱ्या छान झाल्या आहेत आणि प्रवासाचे आहे. प्रवासाला गेलात तर 8 दिवस तुमच्या बरोबर राहतील, म्हणजे तुम्हाला साथ देतील. अशा दशमी पुऱ्या आहेत. हे प्रवासात गेल्यावर तुम्ही अशाच पुऱ्या खाऊ शकता. म्हणजे आपण जसं बिस्किट वगैरे खातो ना तसंच हे खायचे. याच्यावर काही चटणी वगैरे नाही केली तरी चालेल. म्हणजे अशा प्रवासाला घेऊन जायच्या 1 किलो 2 किलोच्या दशमी पुऱ्या.